इराण, अमेरिका आणि इस्रायल यांच्यातील युद्धामुळे जागतिक बाजारपेठ ढवळून निघाली असताना त्याचे गंभीर पडसाद उमटू लागले। व्यावसायिक ग्राहकांचं कंबरडं यात मोडलंय। गॅस अभावी अनेक व्यावसायिकांनी आता पुन्हा चुलीचा आणि इंडक्शनचा आधार घ्यावा लागतोय, तर काहींनी गॅस नाही म्हणून दुकानं बंद ठेवल्याचं पाहायला मिळतंय। व्यावसायिक सिलेंडर मिळत नसल्यानं हॉटेल व्यावसायिकांवर कोरोनासारखी परिस्थिती पुन्हा आली आहे। काही व्यावसायिकांनी चुलीचा तर इलेक्ट्रिक शेगडीचा आधार घेतलाय, मात्र सर्वांना ते शक्य नसल्यानं काहींनी हॉटेल बाहेर गॅस सिलेंडर अभावी दुकानं बंद राहतील असा बोर्डच लावलाय। त्यामुळे हॉटेल व्यावसायिकांचं मोठं नुकसान होत असून बाजारपेठेत येणाऱ्या ग्राहकांचेही चांगलेच हाल होत आहेत। जिभेचे चोचले पुरवणं मुश्किल होऊन बसलंय, तर गटारातून निघणारा गॅस देखील कामाचा नाहीये। असा गंभीर समस्येमुळे भीषण आर्थिक संकट निर्माण झालंय। त्यामुळे आता ही याची शेगडी लाकडावरची धंदा बंद पोट कशावर भरणार? हातावरचं पोट आहे, घरात 7-8 माणसं आहेत, काहीच करू शकत नाही। कमर्शियल गॅस भेटत नाही आहे, वडील आहेत आजारी, खायला कसं फॅक्टरीची वाट करावं।